राज्यात मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी दरड कोसळण्याच्या घटना घडत आहेत. डोंगर कपाऱ्यांमध्ये वसलेल्या गावांना दरडीपासून धोका निर्माण झालाय. दरडीचा धोका पाहता परिसरातील नागरिकांचं स्थलांतर केलं जाईल असं मागील सरकारनं म्हटलं होतं. मात्र या निर्णयाची अंमलबजावणी झालेली दिसून येत नाहीये. त्यामुळे नागरिक आता भीतीच्या छायेत आहेत. या परिस्थितीचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी विनय म्हात्रे यांनी. पाचपंढरी गाव हा आपण जर पाहिलं तर वास्तवामध्ये समुद्राच्या कुशीत आणि डोंगराच्या मुशीमध्ये हा वसलेला गाव आहे. समुद्राला लागून आमची घरं आहेत आणि ज्यावेळेस समुद्राची मोठ्या भरती येते किंवा वादळ येतं अशा वेळेस समुद्राचं पाणी हे घरामधून सुद्धा घुसतं. मागच्या बाजूला जर पाहिलं तर डोंगर आहे आणि डोंगराच्या आजूबाजूनी आमची लोकवस्ती आहे. आम्ही शासनाकडे बरेच वेळा या संदर्भात आम्हाला विस्थापित करा म्हणून आमच्या मागण्या आहेत. ह्या परिसरामध्ये संपूर्ण समुद्रालगत जे घरं आहेत त्या सर्वांना बांधारा किंवा सिमेंट काँक्रीट भिंत घालून द्यावी, पण अद्याप शासनाने याच्याकडे लक्ष न दिल्याने ही परिस्थिती अशीच त्या ठिकाणी राहिलेली आहे. काय करणार, पावसाला वारा आला का आम्ही राहतो देवदेव करत, आणि आमची गावं माणसं येत घरात अशी वाट बघत राहतो, रात्रभर कधी कधी जागे पण राहतो. आमच्या गावाला डोंगरापासून धोका तर आहेच, पण समुद्रापासून पण आम्हाला धोका आहे खूप. तर आमच्या गावच्या मंडळीची एवढीच मागणी आहे की समुद्राचं पाणी कुठेतरी रोखण्यासाठी हा जो परिसर दिसतोय त्या परिसरामध्ये बंधारा, जसा हा बंधारा बांधलाय त्याच पद्धतीचा बंधारा आमच्या या ठिकाणी बांधण्यात यावा. निसर्गाच्या सान्निध्यामध्ये कुणाला राहायला आवडणार नाही. डोंगरांच्या कुशीमधलं घर आणि समोर म्हणजे डोळ्यासमोर अथांग समुद्र, हे सर्व वैभव असताना देखील इथले गावकरी म्हणतात की आम्हाला इथून स्थलांतरित करा, कारण राहण्यापेक्षा निसर्गाचा ह्या सगळं सान्निध्यामध्ये असलेलं गावापेक्षा त्यांना आपला जीव महत्वाचा आहे. आणि साहजिकच आहे, जीव असेल तर सर्व काही असेल. म्हणूनच गेले अनेक वर्ष हे सगळे ग्रामस्थ सरकारकडे विनवण्या करतात की आम्हाला स्थलांतरित करा, आम्हाला स्थलांतरित करा, स्थलांतरित दूर. पण हा अथांग समुद्राला असलेला एक बंधाराची भिंत देखील सरकार बांधून देत नाही आहे. कोणत्याही रात्री कोणतीही कधीही काळ रात्र येईल आणि ह्या अथांग समुद्रातला पाणी ह्या गावामध्ये शिरेल, पण तरीही राज्य सरकार ह्या सगळ्याकडे दुर्लक्ष करतोय की हातावरती जीव घेऊन हे सगळी लोक राहत आहेत. रात्रीची जर अशीच परिस्थिती ओढवली तर देवाच्या धावा करण्याशिवाय दुसरं काही गत्यंतर नसतं. परंतु सगळ्यात एक महत्वाचं यांचं म्हणजे तुम्ही विस्थापित जेव्हा कराल तेव्हा कराल, सरकारला जेव्हा निर्णय घ्यायचा तेव्हा तुम्ही घ्या, पण कमीत कमी या अथांग समुद्राला रोखण्यात येता येईल एवढं किमान एक बंधारा तरी आम्हाला बांधून द्या, एवढी एक छोटीशी मागणी ह्या सगळ्या ग्रामस्थांची आहे. मात्र तरी देखील राज्य सरकार या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करत आलंय. व्हिडिओ जर्नलिस्ट रमेश भट्ट, विनय म्हात्रे, न्यूज 18 लोकमत. सूरत ते गुवाहाटी, मुंबई ते दिल्ली, कुणाच्या हाती येणार सत्तेची किल्ली? सत्ता नाट्याची प्रत्येक घडामोड सर्वात आधी फक्त न्यूज 18 लोकमत वर.